आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे। आपण बघतो आहोत तलाठी भरती आणि तलाठी भरती 2022 ची तयारी आम्हाला कशा पद्धतीने करायची आहे हे या ठिकाणी आपण बघणार आहोत। बघा आता 2021 मधले थोडी महिने बाकी आहेत। काही दिवसांमध्ये या ठिकाणी जाहिरात जेव्हा येईल तेव्हा आम्ही तयार असलो पाहिजे। जाहिरातीच्या आधी माझा अभ्यास झालेला असला पाहिजे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे। खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या सातत्याने की तलाठी भरतीवर एक व्हिडिओ बनवा आणि तो आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे। तलाठी भरतीचा कोर्स आहे, आपल्या कोर्समध्ये सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला असणार आहे। तलाठी भरतीचा कोर्स STI RCP ॲप्लिकेशन ज्याच्यामध्ये सगळे स्टडी मटेरियल आहे, सराव पेपर आहे, शंका निरसन सेशन आहे, अतिसंभाव्य टेस्ट सिरीज आहे। ओके, महत्त्वाचा असा हा तलाठी भरती कोर्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे। आपलं हे STI RCP ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी तलाठीची परिपूर्ण तयारी करा। आपल्याला बघायची आज महत्त्वाचे मुद्दे। तलाठी भरती मग काय काय, तलाठी भरतीबद्दल सगळं काही म्हणजे आपण तलाठी ज्यांना तलाठी भरती द्यायची आहे ना त्यांना त्या पात्रता, तलाठी भरती कशी होते, कोणती विषय असतात, त्यांची तयारी कशी करावी, आतापासून 2022 मध्ये मला जर पोस्ट काढायची असेल 100% तर मी काय केलं पाहिजे हे सगळं या व्हिडिओमध्ये कव्हर होणार आहे। आणि यस, तलाठी भरतीचे लाईव्ह लेक्चर्स आपण सुरू केलेले आहेत। काही लेक्चर्स आपले यूट्यूबला होतील, काही लेक्चर्स ॲप्लिकेशनला होतील, लाईव्ह सेशन्स। तलाठीला काय सिलेबस आहे तो एकदा तुम्हाला कळाला की नंतर मग तुम्हाला पुढे सांगतो मी की ते लाईव्ह लेक्चर कशा पद्धतीचे असणार आहेत, ॲपला कशा पद्धतीने आपण हा सिलेबस कव्हर केला आहे। बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पहिला मुद्दा येतो तो म्हणजे तलाठी भरतीची पात्रता। या ठिकाणी तुम्हाला आधी लक्षात घ्यायची की पात्रता काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे। पहिला मुद्दा इथे, पहिली क्वालिफिकेशन संवैधानिक विद्यापीठाची पदवी। पदवी म्हणजे एकतर तुम्ही BA असाल, BSc असाल किंवा तुमचं BCom असेल किंवा त्याच्याशी समतुल्य, त्याला समतुल्य असं कोणती अर्हता जर असेल ती उत्तीर्ण तुम्ही असेल तर तुम्ही तलाठी भरती देऊ शकता। दुसरं मराठीचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे, मराठी भाषेचं। त्याच्यानंतर पुढचा मुद्दा MSc परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असली पाहिजे। पण इथे एक लक्षात घ्या, बरेच जण या MSc बाबतीत कन्फ्यूज असतात। मित्रांनो, माझा सगळ्या मित्रांना सल्ला आहे ज्यांचं 12वी झालंय, ग्रॅज्युएशन झालंय की MSc कोर्स करून घ्या, प्रत्येकाने करा। हे काही परीक्षा झाली नंतर मी दिल अजिबात नाही। तुम्ही 2021 मध्ये जगतायत, 2022 मध्ये जगतायत, MSc पास असणे गरजेचं आहे। इथे सूट आहे, इथे आहे की परीक्षा उत्तीर्ण नसेल तर नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत ते करावं लागेल। पण हे नंतरचं कशाला पडतात त्या भानगडीत? आपलं आधीच MSc पास करून घ्या ना, विषय खतम, कोणत्याही परीक्षेला कामाला येईल। पुढे माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये हिंदी व मराठी विषयाचा समावेश नसेल तर पुढे येतदर्थ मंडळाची ती परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील, हे नंतरच आहे। याचं काही ताण घेऊ नका, हे तुम्ही नोकरीला लागले की नंतर असतं ते। त्याच्यामध्ये मग ज्यांचं ऑलरेडी तुम्हाला हिंदी आणि मराठी जर असेल आपलं याच्यामध्ये 10वीला विषय क्लोज नसेल तर मग ती परीक्षा देता येते, ते काही त्याचं काही विषय घेऊ नका। शैक्षणिक पात्रता मला वाटतं तुम्हाला या ठिकाणी परफेक्टली लक्षात आली असेल। पुढचा प्रश्न आपल्या समोर येतो तो म्हणजे वयोमर्यादा। बऱ्याच मित्रांच्या मनामध्ये असतं की चला माझं वय एवढं झालेलं आहे, आता मला तलाठी भरती देता येईल का? वयोमर्यादा आता ही आपण यापूर्वी जे काही तलाठी भरतीचे पेपर झालेले आहेत ना त्याच्यामध्ये त्या जाहिरातीमध्ये जी क्वालिफिकेशन होती ती सांगतो आहे। इथे कमीत कमी वय 18 वर्ष पूर्ण असलीच पाहिजे, कारण की 12वी पास तर आम्ही होतोच आहे। आपलं वय 18 नव्हे तर ती 21च होणार आहेत, कारण तुमचं ग्रॅज्युएशन होणार आहे। मॅक्झिमम इथे तुमचं 33 वर्षी वय। ओके, मागासवर्गीय असेल तर तुम्हाला वयोमर्यादा 38 वर्षे। पण इथे एक टीप लक्षात ठेवा किंवा सूचना लक्षात घ्या की ही जाहिरात जेव्हा येईल ना, आता आगामी जी जाहिरात येईल त्या ठिकाणी थोडंफार याच्यात मागे पुढे झालं तर त्या जाहिरातीच्या वेळेस तुम्हाला ते व्यवस्थित बघावं लागेल, कारण की वयोमर्यादेच्या बाबतीत थोडेफार बदल आपण त्या ठिकाणी अनुभवू शकतो। पुढचा मुद्दा, पदभरती कशी होती। बऱ्याच जणांना आयडिया नसते की नेमकं कशा पद्धतीने कोण घेतं ही भरती, कसे होतात ही पेपर। आता तुम्ही मागील जर बघितलं ना तर तुम्हाला लक्षात येईल की महापरीक्षा पोर्टलने या ठिकाणी ही भरती घेतली होती, बरोबर? महापरीक्षा पोर्टल, त्याच्या संदर्भात तुम्ही ते अहमदनगर तलाठी भरती वगैरे बऱ्याच बातम्या ऐकल्या असतील, पाहिल्या असेल। आता तुम्ही जर बघितलं सध्याचं स्वरूप जिल्हा निवड समिती पेपर घेतील या पुढचे, हे लक्षात घ्या। जाहिरात प्रसिद्ध करतील, लेखी परीक्षा जवळपास 50-60 दिवसाचा कालावधी तुम्हाला भेटू शकतो। ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर एक लक्षात घ्या, जाहिरात आल्यानंतर अभ्यास होत नसतो।
जाहिरात आल्यानंतर फक्त रिव्हिजन्स होतात. मग आम्हाला अभ्यास आताच करून ठेवायचा आहे. अगोदरपासूनच चांगली तयारी जर केली तरच तुम्ही सक्सेस होणार आहात. कारण की त्याच्यामध्ये जे विषय आहेत ना, तुम्हाला इंग्लिश सारखा विषय, गणित बुद्धिमत्ता सारखा विषय, मॅथ रिझनिंग ज्याला आपण म्हणतोय मित्रांनो, हे विषय तुम्हाला करावेच लागणार आहेत. हे विषय तुम्हाला आतापासूनच करावे लागणार आहेत, वेळेवर जमणार नाही. पुन्हा एकदा सांगतोय, तुम्हाला खरोखर तलाठी बनायचं असेल तर मला असं वाटतं तलाठीसाठी आतापासून व्यवस्थित अभ्यास त्या ठिकाणी करा. कारण की कॉम्पिटिशन वाढणार आहे. इथे किमान 45% गुण तुमचे त्या ठिकाणी प्राप्त करणं आवश्यक असतात. गुणवत्ता यादी या ठिकाणी तयार होत असते. जे टॉपर आहे ते लागणार, त्या कॅटेगरीनुसार मेरिट लागणार आहे. ओके, तुमच्या प्रवर्गानुसार तुमचं मेरिट लागणार आहे. इथे एकच आहे, क्वालिटी. ज्याच्याकडे क्वालिटी आहे त्याला कोणी रोखणार नाही. पुढचा मुद्दा, परीक्षेचा दर्जा. ते ओ सेट म्हणतात तुम्ही, तो दर्जा तो दर्जा तुम्हाला गाठता आला पाहिजे की माझं कशा पद्धतीचे पेपर असणार आहे. म्हणजे मी 12वी पर्यंतचा अभ्यास केला पाहिजे, मी पदवी पर्यंतचा अभ्यास केला पाहिजे, की मी 10वी पर्यंतचा अभ्यास केला पाहिजे. काय तुम्हाला माहिती आहे की पात्रता काय हो? पदवी. कमीत कमी पात्रता आहे, त्याला आम्ही अर्हता म्हणतोय. अशा पदाकरता परीक्षेचा दर्जा हा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांच्या पदवी परीक्षेच्या दर्जाचा असणार आहे. सरळ आहे. पदवी परीक्षेच्या दर्जाचे हे असेल. मात्र मराठी जे आहे ना, ही मराठीचं लेवल जे ते उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे काय, 12वीच्या लेवलचं मराठी, 12वीची लेवल मराठीची, पण इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि GK पदवी लेवलचं असणार आहे. आणि मग हे कसं असणार आहे, कसे प्रश्न येतात, ते सगळे आपण आपल्या यूट्यूब चॅनलला आणि आपल्या STI RCP ॲप्लिकेशनला घेत राहणार आहोत. तुम्ही ॲप्लिकेशनला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा आणि आपलं हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. ॲपवर तुम्हाला नवीन आता सध्या ऑफरमध्ये त्या ठिकाणी हा कोर्स चालू आहे. खूप सारे मित्र जॉईन आहेत तलाठी भरतीच्या कोर्सला. तुम्हालाही पोस्ट काढायची असेल 100%, 2022 मध्ये तुम्हाला जर तलाठी बनायचं असेल, 100% तलाठी बनायचं आहे, तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला इथे फक्त परिश्रम, मेहनतच लागेल. आणि ती मेहनत करून घेणार आहे STI RCP ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशनची लिंक खाली आहे. वेळ घालवू नका, डाउनलोड करा, डेमो लेक्चर्स बघा. त्या ठिकाणी मग PDF आहे, स्टडी मटेरियल आहे, eBooks आहेत, लाईव्ह सेशन्स आहेत, रेकॉर्डेड सेशन्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीजचे ॲनालिसिस आहे. पुढचा मुद्दा, परीक्षेचं स्वरूप कसं असतं. परीक्षेचं स्वरूप म्हणजे कशा स्वरूपाचे प्रश्न असतात असं इथे जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला काय सांगायचं. पहिला मुद्दा, लेखी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाची ही परीक्षा आहे. बघा, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे हा 1 नंबरचा ऑप्शन आहे, याला मग ते A, B, C, D असे 4 ऑप्शन्स भेटणार. 100 प्रश्न असणार आहेत, 200 गुण असणार आहेत. आतापर्यंतचं स्वरूप आणि 2 तासाचा पेपर. आता तरी याची आता बघा, तुम्ही मधल्या काळात महापरीक्षा पोर्टलने पेपर घेतले, आता पुन्हा जिल्हा निवड समितीकडे पेपर आलेले आहेत. थोडेसे काही बदल या ठिकाणी होऊ शकतात. याच्यामध्ये शक्यता तर नाहीये. हे तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे, विषय क्लिअर आहे. आणि आता ऑफलाईन स्वरूपाचे पेपर असणार आहे, हाही मुद्दा आपल्याला क्लिअर झाला आहे की तुम्हाला पेपर तिथे जाऊन द्यायचे आहे परीक्षा सेंटरला. तो एक मुद्दा क्लिअर आहे. आणि जवळपास 100 प्रश्न असतात, गुण 200 असेल किंवा 100 असेल. कोणत्या विषयाचे किती प्रश्न असतात तो एक मुद्दा तुम्हाला इथे येऊ शकतो. बघा, आतापर्यंतचं जर तुम्ही बघितलं, सरळ 4 विषय या ठिकाणी होते. पहिला म्हणजे GK 25 प्रश्न, मराठी 25 प्रश्न, इंग्लिश 25 प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न. असे 25 100 प्रश्न. हा एक जनरल या ठिकाणचा फंडा आहे. मग त्या GK मध्ये काय काय आहे, काय काय नाही, ते सगळं आपण बघूया. परीक्षेची तयारी कशी करायची. तुम्ही एकदम नवीन आहे, ब्लँक आहे, तुम्ही म्हणतात की सर मी आज 0 आहे आणि मला तयारी करायची. यस, शक्य आहे. तुम्हाला काहीच येत नाही, आज काहीच येत नाही, तुम्ही एकदम नवीन आहे, तुम्हाला सुरुवात करायची नव्याने. मी 0 आहे असं म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेले आहात. तुम्हाला तयारी कशी करायची मी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा तुमच्यासाठी आहे मागील प्रश्नपत्रिका. पहिला घटक, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. मागील तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या सोडवून टाका, याचे सराव करा. याचे लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलला होतील काही, आणि इतर लेक्चर्स आपल्या ॲप्लिकेशनला होतील तुमच्या कोर्समध्ये. पुढे इंग्रजी व्याकरण आणि मराठी व्याकरण बौद्धिक चाचणी. ओके, याचा दररोज सराव करा. इंग्रजी व्याकरण आपले सेशन चालू आहे यूट्यूबचे बघा, ॲप्लिकेशनचे बघा. इंग्रजीचे 60+ लेक्चर्स आपण घेतलेले आहेत.
इंग्लिशच्या 20+ टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहे. इंग्लिशचे लाईव्ह सेशन्स तुम्हाला अवेलेबल आहे ॲप्लिकेशनवर. आणि इकडे सुद्धा दररोज हा शब्द फार महत्त्वाचा, रोज हा शब्द फार महत्त्वाचा आहे. हो क्या पुढे येतो मी त्याच्यावर. एका एका विषयावर आपण बोलणार आहोत. गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला 4ही घटक करायचे. आणि इथे सामान्य ज्ञान नावाचा घटक हा व्यापक आहे. व्यापक काय काय सामान्य ज्ञानामध्ये लिहून घ्या. बघा, विज्ञान आहे, सामान्य विज्ञान, त्याच्यामध्ये बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री तिन्ही आहे. इतिहास आहे, नागरिक शास्त्र ज्याला राज्यघटना म्हणतोय आम्ही ते आहे, भूगोल आहे भारताचा, महाराष्ट्राचा, जगाचा, अर्थशास्त्र आहे. बघा, हे महत्त्वाचं आहे सगळं. हे सगळं तुम्हाला या ठिकाणी करायचंच आहे. जीके मध्ये तुम्हाला हे सगळं करायचं आहे. जीके म्हणजे त्याच्यामध्ये चालू घडामोडी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा चालू घडामोडी, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी येतो तो म्हणजे परीक्षेची तयारी मग कशी करायची, या काय विषयाची तयारी कशी करायची त्याच्यावर मी येतोय. आता मराठी व्याकरण कसं करायचं. बघा मित्रांनो, तुम्हाला एक नाव आहे की जे तुम्हाला नाव त्याच्याशिवाय मजा नाही आहे. ते नाव आहे मोरावाळिंबे यांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक वाचा. लीलाधर पाटील सरांचं शब्दसंग्रहाचं पुस्तक तुम्ही घेऊ शकतात. लीलाधर पाटील शब्दसंग्रहाचं पुस्तक जे आहे, दीपस्तंभ पब्लिकेशनचं, म्हणजे व्याकरणासाठी हे ठीक आहे, पण याच्यामधून व्याकरण होत नाही. मागील प्रश्न तुम्हाला मी सांगितलं की आयोगाचे तुम्ही MPSCचे, तलाठीचे, पोलीस भरतीचे, आरोग्य भरतीचे सगळे आलेले प्रश्न या ठिकाणी वाचून टाका. 7वी स्कॉलरशिप आहे. मागील 10 वर्षातील लोकसेवा आयोगाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव तुम्हाला सांगितलं मी, MPSC. त्याच्यामुळे आपले जेवढे काही MPSCचे लेक्चर्स होतील का ते तलाठीवाल्यांनी बिनधास्त बघायचे, अजिबात कमतरता नको. कारण तलाठी बनायचं आहे ना, तुम्हाला MPSCच्या लेवलचा, म्हणजे थोडक्यात PSI STI ASOच्या लेवलचा अभ्यास करायचाच आहे. पर्यायच नाही, त्याला पर्यायच नाहीये. लक्षात घ्या. हा पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे तो म्हणजे इंग्रजी व्याकरण. मित्रांनो, बरेच जण म्हणजे ज्यांचे रिझल्ट जातात का त्यांचे फक्त इंग्रजी व्याकरणमुळे रिझल्ट जाणाऱ्यांची संख्या सगळ्यात जास्त, हे लक्षात घ्या. म्हणजे इंग्रजीमुळे माझा रिझल्ट गेला, मी इंग्रजीमुळे तलाठी होऊ शकलो नाही असे म्हणणारे तुम्हाला, म्हणजे ज्याचे 2 मार्काने 5 मार्काने जातात ना, फक्त इंग्रजी एक इंग्रजी सगळ्यात जास्त कारणीभूत घटक. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे पुन्हा कारण सांगतो, तुम्ही ते मान्यही कराल. कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की यस, मी इंग्रजीकडे दुर्लक्ष करतो किंवा करते. किती जणांना वाटतं असं की यस खरोखर इंग्रजी अवघड आहे किंवा नाही तो विषय नंतरचा, पण मी इंग्रजीला वेळ देत नाही. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, इंग्रजी अवघड आहे हा विषय सोडून द्या. अवघड आहे हे वाक्यच खोटं आहे. इंग्रजी अवघड नाहीये. इंग्रजीला आम्ही त्या ठिकाणी अवघड मानतो फक्त, ते लक्षात घ्या. नियमित सराव, तुम्हाला सांगितलं मी, दररोजचे 10 शब्द पाठ करावं. पाठ नका करू, फक्त 10 शब्द आहे ना, लिहा, वाचा, आणि तुम्हाला जर जमलं ना त्याच्यावरचं वाक्य बनवा. बस 10 शब्द सांगतोय, फक्त 10. पण हे 10 जर केले ना, तुमच्या तलाठी भरतीच्या कोर्समध्ये ना मी ते 3000 शब्दांची शीट टाकून देतो. एक डिक्शनरी सुद्धा टाकून देतो. त्याच्या आपल्याकडे हे आहेत, PDFs आहेत. ओके, इंग्लिशच्या तुम्हाला खूप सारं मटेरियल आपण दिलेलं आहे. PSI शारदा मॅडमचे लेक्चर्स आहेत, ते सुद्धा तुमच्या तलाठी भरतीच्या कोर्समध्ये आहेत. सचिन जाधवर सरांचं एक नवीन पुस्तक आलंय ज्याच्यावरचे लेक्चर्स आपण घेतोय. ते लेक्चर्स तुमच्या कोर्समध्ये सुद्धा आपण देतोय. सचिन जाधवर सरांचं इंग्रजी व्याकरण आणि शब्दसंग्रह नावाचं पुस्तक, 1 नंबर पुस्तक. म्हणजे तलाठी भरतीसाठी तरी हे पुस्तक आहे ना, मी तरी म्हणतो एकदम सोप्या भाषेमध्ये लिहिलेलं पुस्तक आहे. जबरदस्त, वाचा तुम्ही. मार्केटमध्ये जा, कुठेही विचारा, हे पुस्तक भेटून जाईल तुम्हाला. आपलं जे इंग्लिश ग्रामरची व्हिडिओ आहे त्याच्या खाली सुद्धा लिंक आहे, तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा विषय मी समजून घेईल अशी मानसिकता तयार करा, तरच हे जमेल. नाहीतर मला इंग्लिश कळत नाही, इंग्लिश फार अवघड आहे असं जर तुम्ही म्हटले, मग तुम्हाला कळणारच नाही. सगळ्यात आधी आपलं मानसिकता बदला. पुढचा मुद्दा या ठिकाणी तुमच्यासाठी आहे आणि तो आहे तलाठी भरतीची तयारी कशी करावी, याच्यामधला अंकगणित व बुद्धिमत्ता. मूलभूत संकल्पना यावर आधारित कमीत कमी वेळामध्ये उत्तर देता येणारे प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. गणित बुद्धिमत्ता, संकल्पना, कन्सेप्ट. आणि मित्रांनो, मला असं वाटतं आपण एवढी जबरदस्त लेक्चर घेतली ना अंकगणिताचे, तर असे घेतले, आणि ते अंकगणित म्हणजे ना बुद्धिमत्तेचा पाया आहे. अंकगणिताचे आपण इयत्ता 5वी ते 10वीचे जे क्रमिक पुस्तक आहे ना त्याच्यावरचे लेक्चर्स घेतले. ते तुम्हाला व्यवस्थित करायचे आहे. मागील 2 वर्षातल्या पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, MPSCचे प्रश्न सगळे सोडवून टाका. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव अंकगणित बुद्धिमत्तेसाठी तुम्ही जर म्हणाला आम्ही काय वापरू, मी म्हणतो जुन्या सगळ्या प्रश्नपत्रिका त्याची अनालिसिस बघा. तुम्हाला मी सांगितले, पुढे नियमित सराव, प्रश्नपत्रिका बघणे, त्याचा सराव करणे,
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ. वेळ तुम्हाला एक वाक्य माझं लक्षात ठेवा, तुम्हाला जर वेळ पुरला नाही तर तुम्ही नापास झालेले असतात, तुम्ही कट ऑफ लिस्टच्या बाहेर असतात. वेळ तुम्हाला कमी पडतो फक्त गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये. GK, मराठी व्याकरण आणि याला जास्त वेळ जात नाही, वेळ जातो इथे. आणि इथे जर तुम्ही वेळ आणि अचूकता तुम्हाला इथे महत्त्वाची. पुढचा मुद्दा आहे आपला सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान कसं करावं तुम्हाला मी सांगितलं की सामान्य ज्ञानामध्ये खूप सारे विषय आहेत. एक तर तुम्हाला 2 ठोकळे मी सांगितलेले आहे, 2 पैकी एक कोणताही ठोकळा तुम्ही वापरू शकतात. तात्यांचा ठोकळा याच्यावरचे 100+ व्हिडिओज तुमच्या कोर्समध्ये मी अपलोड केलेले आहेत ऑलरेडी. कुठे? आपल्या STI RCP ॲप्लिकेशनवर. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तात्यांच्या ठोकळ्यावरचे व्हिडिओज आपले तुम्हाला माहिती आहे जबरदस्त व्हायरल आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण एकमेव आहेत. आपल्याला तात्यांनी परवानगी दिलेली आहे. एकनाथ पाटील तात्या यांचा ठोकळा. आणि दुसरं बी पब्लिकेशनचा ठोकळा. सामान्य ज्ञान पूर्ण परफेक्ट होणार. जरी ते MPSC साठी असेल तलाठी भरतीवाल्याने ते वापरायचे, कारण हे MPSC पेक्षा वेगळं नाही हो. इथे तुम्हाला भूगोल करायचं आहे, विज्ञान करायचं आहे, चालू घडामोडी करायचं आहे, अर्थशास्त्र करायचं आहे, क्वालिटी करायचं आहे, ओके, इतरही विषय करायचे आहेत, नागरिकशास्त्र करायचं आहे, तांत्रिक प्रश्न, जिल्हा विशेष प्रश्न, तुम्ही ज्या जिल्ह्यामधला पेपर देणार आहात ते करायचे. आपण प्रत्येक जिल्ह्यावर लेक्चर घेतले, तुमच्या कोर्समध्ये अवेलेबल आहे. परिसर अभ्यास करायचा आहे. हे पहिली ते 5 हे जे आहेत ना 5वी ते 10वीचे जे क्रमिक पुस्तकं आहे ना ती व्यवस्थित वाचा. त्याचे लाईव्ह सेशन घेतलेले आपण घेत राहणार आहोत. तुमच्या कोर्समध्ये ते अवेलेबल आहे. बघा तुमच्या कोर्समध्ये 900+ लेक्चर्स आहे. तलाठी भरतीचा कोर्स आहे मित्रांनो. डेमो लेक्चर्स बघा आधी. बघा फक्त डेमो बघितल्यावर तुम्हाला कळेल की अरे गायडन्स योग्य आहे आणि मला असं गायडन्स भेटलं. तुम्हाला तलाठी बनायचं आहे ना, मग तुम्ही हा कोर्स घ्या. तुम्हाला या कोर्समध्ये खूप काही भेटणार आहे. ज्यांना गरज नाही आहे त्याने ना घेऊ. ज्यांना वाटतं की यस मला गरज आहे गायडन्सची त्यांनी या ठिकाणी फक्त इथे जॉईन व्हा, कारण की तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर सगळं मटेरियल भेटणार आहे. PDFs भेटणार आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करू शकतात, त्याच्या नोट्स काढू शकतात, त्याचे प्रिंट काढू शकतात. मला वाटतं या ठिकाणी तुम्हाला हे लेक्चर जे आहे ते आवडलं असेल, कळालं असेल. निश्चितपणे आपलं जे सगळ्यांची इच्छा आहे की आपण लवकरात लवकर तलाठी स्पेशल लाईव्ह सुरू करावे, ते सुद्धा सुरू होतील. थोडंसं मला वेळ द्या. आता आपलं राज्यसेवेवर फोकस आहे, आपला कंबाईनवर फोकस आहे. कंबाईन ग्रुप सीची सुद्धा ॲड येते आहे. आणि ग्रुप सी आणि तलाठी मित्रांनो सेम आहे. अभ्यास जवळपास जास्त वेगळा नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता म्हाडा भरती आपण फोकस केली आहे, महाटिकिटी फोकस करतोय, CDPO फोकस करतोय. आणि सगळ्यांचे कोर्स तुम्हाला या आपल्या ॲप्लिकेशनवर आहे. 5 स्टारच्या आसपास रेटिंग आहे. ज्यांना या ठिकाणी व्हिडिओचा फायदा होतोय त्यांनी प्ले स्टोअरला जा, STI RCP ॲप्लिकेशनवर इथे रिव्ह्यू म्हणून येईल तुम्हाला, तिथे रिव्ह्यू द्या, चांगला एक 5 स्टार चांगली कमेंट करा. निश्चितपणे मला आनंद होईल. चला या ठिकाणी शिकत राहा. सगळ्यांना शुभेच्छा. या वर्षीच्या 2022 मध्ये तुम्ही तलाठी असले पाहिजे. STI RCP तुमच्यासोबत आहे. चला पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह लेक्चर्सच्या त्या ठिकाणी नोटिफिकेशन्स येतील, त्या लिंक भेटतील. आणि आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे MPSC स्पर्धा विश्व, ज्याची लिंक खाली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला सुद्धा जॉईन करून ठेवा. थांबतो या ठिकाणी. धन्यवाद.